Hello everyone, in today's video we are going to see a very important point and the question which is asked many times in your theory exam, that is discuss the effects of impurities present in pharmaceuticals. So to know the answer of this question with easy explanation, watch the video up to the end. Hello everyone, this is Ankita Berde. Welcome you all on my official YouTube channel by the name Ankita Berde. In today's class, we are going to see effects of impurities present in pharmaceuticals. So what are the different possible toxic or unwanted effects of impurities we are going to see in the today's class. So to download notes, PDF notes of this chapter, please check the description box, you will get the link there. So this topic is for the pharmaceutical chemistry D pharmacy first year and pharmaceutical analysis B pharmacy first sem. If you had not watched my the previous video about the sources of impurities, then please watch that under the playlist, and in the I button also you will get that link. Please do like my video, share my video, and if you had not subscribed to my channel, then please subscribe first and press the bell icon to get the latest updates of upcoming videos. Now we will see about the what is the effects of impurities present in pharmaceuticals. In previous part we had seen about what is mean by the impurity. It's a unwanted material or it's a undesirable foreign material present in the pharmaceuticals which may be the toxic or non-toxic. So this is the question is asked in your theory exam. So now see what is the answer. So toxic impurities are there, that is the hazardous impurities, and they cause the toxic effect on the body if it is beyond the prescribed limit. See, if some things are there, if you take it, do it in the limited quantity, then it is okay. But if you do beyond that, like if you are daily having the running habit, you are daily running for the suppose let's consider you are daily running for 3 kilometers, म्हणजे रोज तुम्हाला 3 किलोमीटर चालायला, म्हणजे धावायची जर हॅबिट आहे, रनिंगची हॅबिट आहे, समजा 3 च्या ऐवजी तुम्ही समजा त्या दिवशी जर 15 किलोमीटर धावला, तर दॅट इज यू गो बियॉन्ड युअर लिमिट. सो 15 किलोमीटर धावल्यामुळे त्या तुमच्या बॉडीला त्याचा काय होणार, तर डेफिनेटली त्रास होणार. सो सिमिलरली दीज टॉक्झिक इम्प्युरिटीज आर देअर, सो इट इज इफ प्रेझेंट बियॉन्ड द प्रिस्क्राईब लिमिट, लिमिटच्या बाहेर जर असतील, तर त्याचा बॉडीवरती टॉक्झिक इफेक्ट होतो. Example is lead or arsenic. So lead or arsenic limit tests are there for the practical also, and this particular limit is prescribed for that. Then impurities which are harmless, means some I said some are the toxic impurities or some may not be toxic. So which are not toxic, see what they do. Due to this the active constituent is there, or our active drug is there. So these harmless impurity, they lower the active strength of the substance or active strength of the API. त्याची ॲक्टिव्ह स्ट्रेंथ जी काही आहे, म्हणजे पॉवर जी काही आहे त्या ड्रगची, ती काय होते, कमी होते. फॉर एक्झाम्पल इज इम्प्युरिटीज ऑफ सोडियम सॉल्ट्स इन पोटॅशियम सॉल्ट. म्हणजे काय, तर सोडियम सॉल्ट कशामध्ये असतं, पोटॅशियम सॉल्ट जे काही आहे त्याच्यामध्ये सोडियम सॉल्ट हे मिक्स केलेलं असतं, त्याच्यामुळे मग ते पोटॅशियमची, पोटॅशियम हा जो ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट आहे, त्याची स्ट्रेंथ आहे ती कमी होते. दॅट इज इम्प्युरिटी विच आर दी हार्मलेस. देन आफ्टर दॅट नेक्स्ट वी विल सी इम्प्युरिटीज विच अफेक्ट द स्टोरेज कॅपॅसिटी ऑफ दी फार्मास्युटिकल्स. मीन्स वॉट हॅपन, दॅट इज ड्यू टू दीज इम्प्युरिटीज,
त्याच्यामुळे त्याची स्टोरेज कॅपॅसिटी आहे त्याच्यावरती इफेक्ट होतो. मीन्स जर एखादं फार्मा त्याच्यामध्ये म्हणजे कुठलाही सिरप असेल किंवा कुठलीही टॅबलेट वगैरे जी काही असेल, समजा त्याच्यामध्ये मॉइश्चर प्रेझेंट आहे, ओके, सपोज द प्रेझन्स ऑफ मॉइश्चर बियॉन्ड दी लिमिट. मॉइश्चर म्हणजे काय? आर्द्रता म्हणजे काय? तर ह्याच्यामध्ये वॉटरचं म्हणजे वॉटर प्रेझेंट असतं. सो त्याच्यामुळे अफेक्ट कशावरती होतो? फ्लो प्रॉपर्टीवरती, सबस्टन्सच्या फ्लो प्रॉपर्टीवरती. फ्लो प्रॉपर्टी जी काही आहे सबस्टन्सची, सो इट अफेक्ट दी फ्लो प्रॉपर्टी ऑफ सबस्टन्स ऑर डिकम्पोज इट. जो प्रोडक्ट जो काही आहे तो काय होतो? डिकम्पोज होतो. फ्लो प्रॉपर्टी म्हणजे त्याचं जे आपण फ्लो प्रॉपर्टी मीन्स सपोज वॉटर जे काही आहे, वॉटर आपण ह्याच्यामधून बॉटलमधून समजा इमॅजिन ग्लास अँड बॉटल इन फ्रंट ऑफ दी यू. सो ग्लासमधून आपण बॉटल काय करत असू? ते जर बॉटलमधलं पाणी आहे आपण ग्लास भरत असू, सो प्युअर वॉटर असेल तर ते इझिली खाली पडेल. समजा त्याच्यामध्ये काय इम्प्युरिटी असेल, समजा ते वॉटर समजा आता त्याच्यामध्ये अजून डस्ट असेल, डस्टचे पार्टिकल्स वगैरे असतील, खूप मोठ्या प्रमाणात धूळ असेल त्याच्यावरती, तर ते इझिली ग्लासमध्ये पडणार नाही. सो ही मॉइश्चर जे म्हणजे मॉइश्चर जे काही आहे, इट्स इफ इट इज बियॉन्ड दी लिमिट, जर लिमिटच्या बाहेर असेल तर काय होते? फ्लो प्रॉपर्टी आहे सबस्टन्सची, ती काय होते? अफेक्ट होते ऑर डिकम्पोजिट, ऑर इट मे बी देअर इज अ डिकम्पोजिशन, मीन्स दॅट ॲक्टिव कॉन्स्टिट्युएंट्स आफ्टर स्टोरेज दे गोज अंडर दी डिकम्पोजिशन. देन इम्प्युरिटीज कॉजिंग दी टेक्निकल डिफिकल्टीज, मीन्स एक्झाम्पल इज द प्रेझेन्स ऑफ कार्बोनेट इम्प्युरिटी इन अमोनिया सोल्युशन. देन इम्प्युरिटीज मे कॉज चेंजेस इन ओडर, कलर अँड टेस्ट, देअर बाय मेकिंग दिस सबस्टन्स अनएथिकल अँड अनहायजेनिक. मीन्स वी कांट ईट दॅट सबस्टन्स, इट्स बिकम्स दी अनहायजेनिक सबस्टन्स. सो इम्प्युरिटी ज्याच्यामुळे काय होते? सबस्टन्सच्या ओडरमध्ये, कलरमध्ये किंवा टेस्टमध्ये चेंजेस होतात. सो त्याच्यामुळे तो सबस्टन्स काय होतो? अनएथिकल होतो अँड इट बिकम्स दी अनहायजेनिक. दॅट इज दीज आर दी टेक्निकल डिफिकल्टीज, मीन्स काही इम्प्युरिटी आहे सो त्याच्यामुळे त्याचा ओडर आहे म्हणजे स्मेल जो काही आहे तो सुद्धा काय होऊ शकतो? चेंज होऊ शकतो किंवा काही कलर पण चेंज होऊ शकतो. देन इम्प्युरिटीज मे कॉज इनकॉम्पॅटेबिलिटी विथ दी अदर सबस्टन्सेस, मीन्स अदर कॉन्स्टिट्युएंट्स जे काही असतात. सो अशा ज्या काही इम्प्युरिटी आहेत ज्याच्यामुळे काय होतात? ते एकमेकांसोबत संलग्न नसतात, दे आर इनकॉम्पॅटेबल, दे आर डिस्ट्रप्टेड, इनकॉम्पॅटेबल विथ दी अदर सबस्टन्सेस. देन इम्प्युरिटीज मे डिक्रीज दी शेल्फ लाईफ ऑफ सबस्टन्सेस. इम्प्युरिटीजमुळे काय होतं? का त्याची जी शेल्फ लाईफ आहे म्हणजे त्याचा जो टोटल पिरियड आहे, सो शेल्फ लाईफ दॅट इज दी आपण काय करतो, एक्सपायरी डेट आहे ड्रगची पर्टिक्युलर, ती काउंट केली जाते. सो ही त्याची म्हणजे ह्या डेटपर्यंत हा प्रॉडक्ट आहे तो स्टेबल असणार किंवा वापरण्यासाठी हा सेफ असणार प्रॉडक्ट. सो इम्प्युरिटीमुळे काय होतं? ही जी शेल्फ लाईफ जी काही आहे सबस्टन्सची ती डिक्रीज होते. देन इम्प्युरिटीज इव्हन वेन प्रेझेंट इन दी ट्रेसेस, म्हणजे जसं की ट्रेसेस ऑफ आर्सेनिक बघितलं, आयन बघितलं आपण, दॅट शो अ कम्युलेटिव्ह टॉक्झिक इफेक्ट आफ्टर अ सर्टन पिरियड. म्हणजे इम्प्युरिटीज अशा ज्या ट्रेसेसमध्ये असतात की म्हणजे ट्रेसेस ऑफ आयन किंवा ट्रेसेस ऑफ आर्सेनिक असं जे प्रेझेंट असतं की ज्याच्यामुळे काय होतं आपल्या बॉडीवरती इफेक्ट, त्याचा कम्युलेटिव्ह टॉक्झिक इफेक्ट जो काही आहे तो दाखवला जातो. अँड आफ्टर अ सर्टन पिरियड म्हणजे लगेच दाखवला जात नाही, काही काळानंतर तो दाखवला जातो आपल्या बॉडीवरती. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ द कम्युलेटिव्ह टॉक्झिक इफेक्ट, दॅट यू हॅव टू सर्च ऑन दी गुगल अँड यू हॅव टू कमेंट इन दी कमेंट बॉक्स, यू हॅव टू कमेंट दी आन्सर इन दी कमेंट बॉक्स, व्हॉट इज मिनिंग ऑफ दी कम्युलेटिव्ह टॉक्झिक इफेक्ट. सो दीज आर दी इम्प्युरिटीज प्रेझेंट इन दी pharmaceuticals. We had seen that is the different types of the impurities present in the pharmaceuticals. So we had seen the effects of the impurities in the pharmaceuticals. So different effects we had seen in detail. So this is all about the today's video. So to download the notes of the chapter, please
check the community tab, also please check the description box, and please check the playlist of the pharmaceutical chemistry as per the PCS syllabus. Thank you so much for fully watching this video. Happy learning. If you have not subscribed to my channel, then please subscribe first and press the bell icon to get the latest updates of upcoming videos. Please share, place the like button, share my video. Thank you.